नमस्कार, गुड मॉर्निंग. मी जोईली आणि आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. आजच्या बेटर लिव्हिंगच्या माध्यमातून मी तुमच्या समोर लाईव्ह आलेले आहे आणि आपण आता थेट संवाद साधणार आहोत. आजच्या कोकण हा आहे आजचा कोकण सात आणि आजच्या कोकण सातच्या बेटर लिव्हिंगमध्ये नेमकं काय काय आलेलं आहे आणि कुठल्या नवीन गोष्टी आपल्याला जाणून घ्यायच्या आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. हे आहे आजचं बेटर लिव्हिंगचं पेज कोकण सातचं आणि या माध्यमातून आपण दिवसभरात कुठल्या नवीन गोष्टी आपल्याला जाणून घ्यायच्या आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. सुरुवात करूया ज्योतिषशास्त्रापासून. तर त्रिग्रही योगामुळे 3 राशींचं भाग्य उजळू शकतं असं ज्योतिषशास्त्र सांगतं. तर त्या कुठल्या 3 राशी आहेत ते आपण जाणून घेऊया. तर या ज्योतिषशास्त्रानुसार वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार ग्रह विशिष्ट अंतरानं गोचर करतात आणि युती करतात. ही युती काहींसाठी सकारात्मक तर काहींसाठी नकारात्मक असते. मीन राशीमध्ये बुध, गुरु आणि सूर्यदेव यांचा संयोग तयार होणार आहे आणि ज्यामुळे त्रिग्रही योग तयार होईल. या योगासह 3 राशींच्या लोकांना अचानक आर्थिक लाभ आणि सन्मान मिळू शकतो. त्यामुळे आता या राशींबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर पहिली रास आहे मीन. मीन राशीपासून आपण सुरुवात करूया. तर त्रिग्रही योग तयार झाल्यामुळे मीन राशींच्या लोकांसाठी चांगले दिवस सुरू होऊ शकतात, कारण हा योग तुमच्या चढत्या अवस्थेतच तयार होणार आहे आणि त्यामुळे तुमचं व्यक्तिमत्व हे सुधारू शकतं. यासोबतच तुमचा आत्मविश्वासही वाढेल. त्याचबरोबर या योगाची दृष्टी तुमच्या कुंडलीच्या 7व्या भावावर पडणार आहे आणि म्हणूनच जर तुम्हाला भागीदारीत नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल तर हा काळ तुमच्यासाठी खूप छान आहे आणि तो यशस्वी ठरू शकतो असं ज्योतिषशास्त्र सांगतंय. आणि त्याचवेळी तुम्हाला आणि तुमच्या जीवनसाथीची तुम्हाला साथ मिळेल. तसेच यावेळी अविवाहित लोकांकडे लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात. त्यानंतर वृश्चिक राशी. तुमच्या लोकांचा त्रिग्रही योग शुभ सिद्ध होऊ शकतो, कारण हा योग तुमच्या राशीतून 5व्या घरात तयार होणार आहे, ज्याला मुलांची जाण, प्रगती, प्रेमसंबंध आणि उच्च शिक्षण समजलं जातं. त्यामुळे यावेळी तुम्हाला अचानक धनलाभ होऊ शकतो. जे अध्यात्म किंवा श्रीमंतीच्या क्षेत्राशी संबंधित आहे यावेळी त्यांना चांगलं यश मिळू शकतो आणि त्याचबरोबर तुमच्या प्रेमजीवनात सुसंगता येईल आणि शैक्षणिक क्षेत्रात देखील प्रगती होईल. यासोबतच स्पर्धेत यश मिळेल असं सुद्धा ज्योतिषशास्त्र सांगताय. आता धनु राशी. तर धनु राशीच्या लोकांसाठी त्रिग्रही योग हा लाभदायक ठरू शकतो, कारण तुमच्या पारगमन कुंडलीच्या 4थ्या भावात हा योग तयार होणार आहे, जे भौतिक सुख आणि मातेचं स्थान मानलं जातं आणि यावेळी तुम्हाला तुमचं भौतिक सुख मिळू शकतं. त्यासोबतच तुम्हाला मातृपक्षाकडून आनंद आणि लाभ मिळेल, वाहन सुख मिळेल. नवीन मालमत्ता खरेदी करण्याच्या विचारात असाल तर ते देखील चांगलं होऊ शकतं. तर दुसरीकडे जानेवारीपासून तुम्हाला शनीच्या 7.5 मुक्तता मिळाली आहे, त्यामुळे आता तुमचं काम पूर्ण होऊ शकतो. आता वास्तुशास्त्राकडे येऊया. आता वास्तूप्रमाणे त्रिकोणी प्लॉट शुभ की अशुभ असा काही जणांना प्रश्न असतो. त्याचंच उत्तर आज आपण शोधण्याचा प्रयत्न करणार आहोत. आकाराप्रमाणे सुमारे 40 प्रकारचे प्लॉट वास्तुशास्त्रानं सांगितले, जसे छिन्न कर्ण, विकर्ण, दर्पण, शंकू, कूर्मपृष्ठ, गजदंताकार, डमरू, ढोलकी, शय्याकार, लंब वर्तुळ वगैरे आणि त्यांचं भिन्न वापरही सांगितलाय. या वास्तू संस्थान मातृका असं म्हणतात. प्लॉट चौरस किंवा आयताकृती नसेल तर तो टाकून द्यावा असं काही नाही. त्याचा सर्वसामान्यांच्या निवासाशिवाय अन्य कारणासाठी वापर होऊ शकतो. त्रिकोणी आकाराच्या प्लॉटमध्ये गणिकांची घरं बांधावीत असं वास्तुशास्त्र सांगतं. मात्र सर्वसामान्यांना निवासासाठी हा प्लॉट चांगला नाही. असा प्लॉट असेल तर तिथं हॉटेल बांधावं. या हॉटेलात कॅसिनो, पब, बियर बार असले उद्योग सुरू करावे. तुफान चालतात आणि आगीपासून आणि भाऊबंदकीपासून मात्र कायम सावध राहावं असंही वास्तुशास्त्र सांगतं. आता अशा कुठल्या वस्तू आहेत ज्या दारासमोर ठेवू नये ते आता आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. ज्या वस्तू भाग्यासाठी बाधक असतात त्यांना घराच्या मुख्य दरवाजाजवळ ठेवण्यापासून बचाव करायला पाहिजे. शास्त्रानुसार देवी देवतांची कृपा हवी असेल तर दाराच्या पवित्रतेचं विशेष लक्ष ठेवायला हवं, कारण दारामधूनच सकारात्मक ऊर्जा आणि देवकृपा घरात प्रवेश करते. आणि आपण जाणून घेऊयात त्या 3 वस्तू आहेत ज्यांच्यामुळे भाग्याचा साथ आपल्याला मिळत नाही. अशा कुठल्या वस्तू ते पाहूयात.
काटेरी झाड, घराच्या मुख्य दारावर काटेरी झाड ठेवायला नको. अशा झाडांमध्ये नकारात्मक ऊर्जा असते आणि जर हे झाड घरासमोर ठेवले तर त्यात सकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करत नाही असं म्हटलं जातं आणि देवी देवतांची कृपा मिळणार नाही. घरात प्रवेश करताना हे काटे आपल्याला टोचू शकतात आणि दाराच्या आजूबाजूला काटेरी झाड ठेवू नये असं वास्तुशास्त्र सांगतं. आता तुटलेला पलंग किंवा खुर्ची, नेहमी आपण पाहतो की जेव्हा घरात प्रवेश करतो तेव्हा प्रवेश केल्याबरोबरच बसण्यासाठी जर खुर्ची किंवा पलंग ठेवलेला असते तर हे पलंग किंवा खुर्ची तुटलेली ठेवली तर त्यावर बसणारी व्यक्ती पडूही शकते. म्हणून दाराच्या आजूबाजूला तुटलेल्या वस्तू ठेवू नयेत. याबाबत एक अशी मान्यता देखील आहे की दारासमोर तुटलेला पलंग ठेवला तर घरात अशांतीचं वातावरण निर्माण होतं, कुटुंबात वाद होऊ शकतात आणि घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवेश होत नाही. त्यानंतर फुटलेलं भांडं जर तुम्ही ठेवत असाल तर ते देखील ठेवू नका, कारण घरात कधीही फुटकी भांडी ठेवू नयेत. लगेच त्यांना घराबाहेर काढावं. मुख्य दरवाजासमोर जर असं फुटकं भांडं तुम्ही ठेवत असाल तर देवी देवतांचा प्रवेश घरात होत नाही, नकारात्मक ऊर्जा असते आणि भाग्यसंबंधी सर्व अडचणी दूर करण्यासाठी दारासमोर अशा वस्तू ठेवणं शक्यतो टाळा असं वास्तुशास्त्र तुम्हाला सल्ला देतं. त्यानंतर आता उन्हाळा सुरू झालेला आहे आणि उन्हाळा म्हटलं की नक्कीच घाम येत असतो आपल्याला आणि त्यामुळे आपली चिडचिड वाढते. कधी कधी याचा थेट परिणाम आपल्या त्वचेवर होत असतो. तर या गोष्टी टाळण्यासाठी काय करावं, तर घरच्या घरी काही पदार्थ वापरून आपण या सगळ्या गोष्टींपासून म्हणजे ह्या उन्हाळ्याच्या त्रासापासून आपली सुटका करून घेऊ शकतो. त्या कुठल्या वस्तू आहेत त्या आपण पाहूया. तर गुलाब, चंदन आणि वाळा या 3 गोष्टींचा वापर करून तुम्ही नितळ त्वचा सुद्धा मिळवू शकता आणि हे जे उन्हाळ्यापासून जो त्रास होतो घामाचा त्यापासून सुद्धा काही प्रमाणात सुटका मिळू शकता. तर ते कशा प्रकारे ते आपण पाहूयात. आंघोळीच्या पाण्यात वाळा पावडर बांधलेली पुरचुंडी ठेवावी. हे सुगंधी स्नान मनाला ताजतवानं करतं, त्वचेला थंडावा देतं आणि उन्हाळ्यात शीतलता देण्यासाठी चंदनाचा उपयोग केला जातो. चंदनाच्या लेपानं त्वचेची आग कमी होते. ॲरोमा थेरपीमध्ये मसाजसाठी चंदनाच्या लेपाचा वापर केला जातो. या त्वचेमुळे त्वचेचा पोत सुधारतो, मनावरील ताण कमी होतो. गुलाब पाकळ्यांची वस्त्रगाळ पावडर सुद्धा त्वचेसाठी उपयुक्त ठरते आणि गुलाब पाकळ्यांमध्ये ई किंवा क जीवनसत्व असतं, त्यामुळे सुद्धा तुमची त्वचाही नितळ राहू शकते. तुम्हाला उन्हाळ्याच्या या त्रासापासून थोडासा आराम मिळू शकतो. आता पायांना भेगा जर तुमच्या पडलेल्या असतील तर नक्कीच आपण त्याच्यापासून कसे उपाय मिळू शकतो, त्याच्यावर काय उपाय करू शकतो हे मी तुम्हाला सांगणार आहे. जसं आपण त्वचेची काळजी घेतो, चेहऱ्याची काळजी घेतो, तशीच पायांची सुद्धा सौंदर्य जपणं गरजेचं असतं. कारण बऱ्याच वेळा पायांना भेगा वगैरे पडल्यानंतर ते दिसायला जरा विचित्र वाटतं, त्यामुळे काही जणांना कॉम्प्लेक्स सुद्धा येतो. पण त्याकडे दुर्लक्ष न करता पायांची योग्य प्रकारे काळजी कशी घ्यावी आणि ते सुद्धा घरगुती उपाय करून कशी काळजी घ्यावी ते आपण पाहणार आहोत. तर झोपताना पाय स्वच्छ धुवून हर्बल डेव्हलपर क्रीम लावल्यास त्वचा मऊसर होऊन भेगांचा हा जो त्रास आहे तो कमी होतो. त्यानंतर कडुलिंबाचा पाला कुटून रस काढून पायांना लावल्यास भेगा कमी होतात. लोणी, आंबे, हळद आणि मीठ हे एकत्र करून रोज पायांना लावल्यास आराम मिळतो. बोरीक पावडर, जैतून तेल आणि व्हॅसलीन एकत्र करून भेगांमध्ये भरावं. चंदन उगाळून लेप लावल्यासही भेगा कमी होतात. ग्लिसरीन, गुलाब पाणी, लिंबाचा रस समप्रमाणात घेऊन तळव्यांना मालिश केल्यास भेगा कमी होतात. हळदीमध्ये कोमट तेल टाकून ते मिश्रण भेगांमध्ये भरल्यासही त्रास कमी होतो आणि या भेगा पडू नयेत यासाठी आंघोळ करताना रोज पायांचे तळवे प्युमिक स्टोननं घासावेत. आठवड्यातून एकदा बदाम आणि तिळाचं तेल समप्रमाणे घेऊन तळव्यांना मालिश करावं. घरातही चप्पल वापरावीत. बाहेर पडताना तळपायाचा मातीशी संपर्क येणार नाही याची विशेष काळजी घ्यावी आणि या सर्व उपायाने तुम्ही तुमच्या पायांचं सुद्धा सौंदर्य हे चांगलं ठेवू शकता. आता आणखीन एक महत्त्वाचं संशोधन आलेलं आहे ते म्हणजे उच्च रक्तदाबामुळे तरुणांच्या मेंदूचं नुकसान होतंय असं संशोधनातून आता समोर आलेलं आहे. आता हे नेमकं संशोधन काय आहे ते जाणून घेणं गरजेचं आहे. तरुणांमध्ये सध्या उच्च रक्तदाबाचं प्रमाण वाढत असून कोवळ्या वयात रक्तदाब वाढल्यामुळे आयुष्यामध्ये स्ट्रोक येण्याचा धोका वाढतो. तसंच मूत्रपिंड निकामी होण्यासह मेंदूला इजा पोहोचत असल्याचा इशारा एका नव्या संशोधनातून देण्यात आलाय. टेक्सास विद्यापीठातील संशोधकांनी याबाबत संशोधन केलंय. उच्च रक्तदाबामध्ये हृदय आणि रक्तवाहिन्यांसंबंधी समस्या निर्माण का होतात यामध्ये संशोधन करण्यात आलंय. तरुणांमध्ये अतिशय कमी वयात उच्च रक्तदाबाचं प्रमाण वाढत असून त्याकडे दुर्लक्ष करणं धोक्याचं आहे आणि 18 ते 49
या दरम्यानच्या व्यक्तींचा रक्तदाब हा सध्या 140 किंवा त्यापेक्षा अधिक आहे. मात्र साधारण रक्तदाब हा 80च्या आसपास असणं आवश्यक आहे. रक्तदाब वाढल्यामुळे शरीराचं मोठं नुकसान होतं आणि असं हे संशोधनातून आता समोर आलेलं आहे. त्याचबरोबर वोडाफोन आयडिया युजर्ससाठी खास बातमी आहे, कारण आता लवकरच वोडाफोन आयडियाची 5G सेवा सुरू होणार आहे. तर आता ही कशा प्रकारे असेल, त्याचे बेनिफिट काय असेल ते आपण जाणून घेऊयात. जिओ एअरटेल यांच्यानंतर आता वोडाफोन आयडिया ही कंपनी देखील आपली 5G सेवा सुरू करणार आहे. यासंबंधी महत्त्वाची माहिती कंपनीनं समोर आणलेली आहे, नुकतीच दिलेली आहे. आता 4Gची हळूहळू सर्व मोबाईल नेटवर्क 5Gच्या दिशेनं जात आहेत. कमालीचं स्पीड असणाऱ्या 5G नेटवर्कची सुरुवात भारतात जिओ एअरटेल यांनी केली. आता आपल्या ग्राहकांना टिकवून ठेवण्यासाठी वोडाफोन आयडिया म्हणजे जी व्ही म्हणून आहे जी कंपनी, ही 5G सेवा देण्यास सुरुवात करणार आहे. सध्या VI कंपनी ही 5G सेवा सुरू करण्यासाठी मोटोरोला, Xiaomi या कंपन्यांसोबत हातमिळवणी करते. सध्या VI देशभरात 2G, 3G, 4G सेवा प्रदान करते. आता कंपनीनं मागील 3 महिन्यात 1.3 मिलियन ग्राहकांना गमावले. इतक्या व्यक्तींनी वोडाफोनचं नेटवर्क वापरणं बंद केलं असं सांगण्यात येत आहे. असे एका संशोधनातून समोर आलंय. सलग 22वा महिना याच्यात कंपनीचे ग्राहक कमी होत आहेत अशी सुद्धा माहिती समोर आलेली आहे. त्यामुळेच आपली सेवा आणखीन सुधारण्यासाठी कंपनी काम करते. यासाठी 5G सेवा ही घेऊन येत आहे. आणि एका वृत्तवाहिनीच्या रिपोर्टनुसार कंपनीनं ग्रुप चेअरमन कुमार मंगलम यांच्या मते कंपनी लवकरच 5G सेवा सुरू करणार आहे. पहिल्यांदाच कंपनीनं अधिकृतरित्या असं विधान केलंय, पण हे कधी होणार याबाबत मात्र तारीख समोर आलेली नाहीये. अशा प्रकारे आजचं हे बेटर लिव्हिंगचं पेज आहे. याबाबतची अधिक माहिती तुम्हाला हवी असेल तर कोकण 7चं बेटर लिव्हिंग पेज तुम्ही नक्की पाहू शकता. त्याबाबतची अधिक माहिती जाणून घेऊ शकता. अशा वेगवेगळ्या विषयांवर आता आपण रोजच भेटणार आहोत. रोज मी तुमच्यासमोर हे लाईव्ह अपडेट घेऊन येणार आहे आणि विविध विषयांवर आपण चर्चा करणार आहोत. तुम्हाला सुद्धा नेमकं कुठल्या विषयांवरचं बेटर लिव्हिंगमध्ये माहिती जाणून घ्यायची असेल तर ते सुद्धा आम्हाला सांगायला विसरू नका. आणि पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह.